आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत डाळीच्या पिठाचा इन्स्टंट ढोकळा। इथे आपण आता डाळीच्या पिठामध्ये 1 चमचा साखर घालणार आहोत, थोडासा हिंग, थोडी हळद, चवीनुसार मीठ। आता आपण हा जो ठेचा बारीक करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, आलं, लसूण, तो आपण याच्यामध्ये घालूया। थोडा लिंबू पिळते, आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ पाणी घालून। हे मसाला वाटल्याचंच पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ते असं दिसते। पण त्याच्यामध्ये हे 2 चमचे दही घालणार आहोत। फक्त याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, लम्स होता कामा नये। पण चांगलं मिक्स करून घेऊया। इथे मी मगाशी वस्तू दाखवायची विसरले। 1 चमचा रवा आपल्याला घालायचा या बॅटर मध्ये, 1 ते 1.5 चमचा। आणि आता आपण हे 15 ते 20 मिनिटं थोडं झाकून ठेवूया। तेल घेतले 1 चमचा। तर 20 मिनिटं आपण याला रेस्ट करू देऊया। तोपर्यंत इकडे मी पाणी तापत ठेवलेले पॅन मध्ये, त्याच्यामध्ये ही जाळी टाकली आहे आणि त्याच्यावर आपण हे कुकरचं भांडं ठेवणार आहोत। याला मी तेलाचा हात लावून घेते आणि आता आपण हे पाणीला उकळी येऊ देऊ। तोपर्यंत आपलं बॅटर पण 10 मिनिटं रेस्ट होते। इथे आपण 1 चमचा सोडा घेतलेला आहे, हा अर्धा चमचा। त्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत। आता हा मिक्स करून आपण या बॅटर मध्ये टाकू। इथे पाणी पण तापलेलं आहे, आपण बॅटर यामध्ये घालूया। आपण हे या भांड्यात ठेवू, वरती झाकण ठेवूया। साधारण आपल्याला 20 मिनिटं आपण होऊ देऊ याला मीडियम वरती। आपण बघूया आपला ढोकळा झालाय का। लागतोय अजून 5 मिनिटं तरी व्हायला लागेल। 5 मिनिटं आपण ठेवूया। आपलं काही लागलं नाही म्हणजे झालाय आपला ढोकळा। पण आता काढून घेऊया। इथं आपण ढोकळ्यासाठी तडका बनवणार आहोत। मी त्या पॅन मध्ये तेल तापत ठेवलंय, आपलं तेल तापलंय। आपण मोहरी घालूया, कढीपत्ता, हिरवी मिरची,
चवीला साखर, आणि पाणी. यावरती आपण ही फोडणी घालून घेऊया. इथे आपण आता ढोकळा कापून घेऊया. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे आपला डाळीच्या पिठाचा इन्स्टंट ढोकळा तयार झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे, बघू शकता इथे. तर तुम्ही हा नक्की करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसेच चॅनलला आजपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू एका नव्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.